मेला इस्टेंट एजंट झालो पण एक गिराईक सापडला नाही. काय फालतूगिरी. मी काय म्हणतोय मका प्रॉपर्टी घेऊच्या कोण इकता तुमका काय माहित असत? मालवणी होय आहे ना. तुम्हाला कुठे पाहिजे? मला बघा कल्याण, बदलापूर, डोंबिवली, शहार. शहाड शहाड तुम्ही माझा काय ऐकलंच नाही बघा प्रॉपर्टी अशा ठिकाणी घेऊच्या थंय कोकणी माणसं राहतात मुंबईच्या मध्यभागी अशा ठिकाणी खय असत तर चला आहे ना. खया लालबाग. चला तुमचं बजेट काय? माझं बजेट बघा 2 करोड. नाही 1.5 करोड. 1 करोड 80 लाख. 30 लाख नाही आहे आहे ना, आहे. काय लालबाग पासून फक्त 1.5 तासाच्या अंतरावर. म्हणजे चालत नाही मग? आज पकडली ना तर. आज पकडली ना म्हणजे आता नाला सोपाऱ्यात जाऊचा म्हटला तर 1.5 तास तर लागतलच.